कॉमन न्यूज सदैव सर्वांच्या सोबत. कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि रहा आमच्या सोबत. जनआदर फाउंडेशनच्या शिबिरात 101 जणांनी केले रक्तदान, तर घेऊया याबद्दलचा आढावा. जनआदर फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष माननीय अनंत गोस्की यांच्या वाढदिवसानिमित्त विनकर बाग येथे घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात 101 ऐच्छिक रक्तदात्यांनी सहभाग नोंदविला. महापौर शोभा बनशेट्टी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी मंचावर नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर व नगरसेविका सोनाली मुटकिरी यांच्यासह योगेश जमा, मयूर गवते आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. गरीब व गरजू रुग्णांना वेळेवर रक्त उपलब्ध व्हावे, रक्ताचा तुटवडा जाणू नये या उद्देशाने आनंद गोस्की आणि मित्र परिवारातर्फे या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. पालकमंत्री विजयकुमार देशमुख व नगरसेवक अमर पुदाले यांनी देखील शिबिराला भेट देऊन आयोजकांचे कौतुक केलं. आनंद गोस्की सामान्य कुटुंबातील कार्यकर्ते असून रुग्णसेवेतील त्यांचे योगदान असामान्य आहे अशा शब्दात उपस्थितांनी त्यांचं कौतुक केलं. मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षातून रुग्णांना मदत मिळून देणं अथवा मार्कडाई रुग्णालयातून सवलत मिळून बेघर मनोरुग्णांना आधार देणं अशा बाबतीत आनंद गोस्की सातत्याने पुढाकार घेत असतात. विशेषतः मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे प्रमुख ओम प्रकाशजी शेटे यांच्या माध्यमातून अनेक गरीब गरजू अशा रुग्णांना त्यांनी मदत देखील मिळून दिली आहे. प्रतिनिधी केतन बाबा देवी, कॉमन न्यूज मराठी, सोलापूर.